Good morning, students. Welcome in Standard 8th Subject English. Students, today we are going to learn Bridge Course activity number 29 and 23. First, we are going to discuss activity number 29. Here, learning outcomes. Read the variety of texts for a pleasure, for example, adventure of the stories, science fictions, fairy tale, biography, autobiography. पहा, तुम्हाला आनंद मिळवण्यासाठी तुम्ही या सगळ्या गोष्टींचं रीडिंग करायचं आहे. मग त्यामध्ये स्टोरी असतील, काही फेरी टेल्स असतील, बायोग्राफीज असतील, ऑटोबायोग्राफीज, आत्मचरित्र. थोडक्यात ऑटोबायोग्राफी म्हणजे स्वतःबद्दल लिहिलेली अशी आत्मचरित्र, अशी काही तुम्हाला वाचावयाची आहेत आणि रीड आणि दिलेली पण आहेत आपल्याला इकडे भरपूर. आणि तुम्ही मात्र त्याचं केअरफुली रीडिंग केलं पाहिजे. इन्स्ट्रक्शन फॉर अ टीचर्स अँड पॅरेंट्ससाठी काही किंवा टीचरांसाठी सुद्धा काही इन्स्ट्रक्शन आहेत. इन्स्ट्रक्शन फॉर स्टुडंटसाठी सुद्धा आहेत. पहा, इन्स्ट्रक्शन: लिसन केअरफुली, फॉर्म अ ग्रुप और पेअर, रीड अ गिवन पॅसेज. बघा, ग्रुप करायचं आहे आणि दिलेला पॅसेज काळजीपूर्वक रीड करायचं आहे. डिस्कस ऑन पॅसेज, आणि त्या पॅसेजवर तुम्हाला डिस्कशन करता आलं पाहिजे. आस्क युअर डाऊट विदाऊट अ फिअर, आणि न घाबरता तुम्ही काय केल्या पाहिजेत, शंका मात्र विचारल्या पाहिजेत. फाइंड आउट बुक्स गिवन इन अ लिस्ट. आता लिस्टमध्ये तुम्ही काय करायचं आहे, बुक्स फाइंड आउट करायची आहे. विजिट नियर बाय लायब्ररी, जवळपासच्या म्हणजे आपल्या स्कूल लायब्ररीला जरी तुम्ही भेट दिलात आणि अशी व्हरायटी ऑफ बुक्स जर तुम्ही सगळे रीड केलात तर तुमच्या ज्ञानामध्ये नक्कीच काय पडणार आहे, भर पडणार आहे. नाव ही इयर लर्निंग ॲक्टिव्हिटी. टीचर गिव्ज अ पॅसेज फॉर ऑटोबायोग्राफी इन अ ग्रुप. मी आता एक पॅसेज दिलेला आहे, हा ऑटोबायोग्राफी आहे म्हणजेच आत्मचरित्र आहे. आणि तुम्ही इंडिव्हिज्युअल रीड करा, अदरवाईज पेअर्समध्ये रीड करा, अदरवाईज तुमच्या पॅरेंट्सची हेल्प घेतली तरी चालेल. अँड आस्क देम टू रीड इट केअरफुली विथ अ स्माइली फेस. मात्र अगदी स्माइली फेसनं तुम्ही काय करायचं आहे, हा दिलेला पॅरेग्राफ रीड करायचा आहे. चाइल्डहूड म्हणजे तुमचं बालपण, अशा पद्धतीनं दिलेली एक ॲटोबायोग्राफी आहे. ॲक्च्युली खूप सुंदर अशी ॲटोबायोग्राफी आहे आणि तुम्ही केअरफुली रीड करायचे आहेत. जे जे न्यू वर्ड्स वाटतील ते तुम्ही काय करायचं आहे, डिक्शनरीचा यूज करायचा आहे आणि त्याचे मीनिंग फाइंड आउट करून तुम्ही तो ॲटोबायोग्राफी पूर्ण काय करायचं आहे, समजून घ्यायचा आहे. 2 पॅरेग्राफ्स आर हिअर. फर्स्ट पॅरेग्राफ and second paragraph. You have to read it carefully and try to understand the meaning also. Okay, here I start with, I will read only few lines. Listen carefully. I must have seen about 7 when my father left Porbandar for Rajkot to become a member of Rajasthani court. There was I put into a primary school, and I can well recollect those days, including the names and their particulars of the teachers who taught me. बालपणीचा एक अनुभव तिथं सांगितलेला आहे आणि कशा पद्धतीनं पास्ट टेन्स सगळीकडे यूज केलेला आहे. आणि आय म्हटलेलं आहे. आय म्हणजे काय, ॲक्च्युली ज्यांनी बायोग्राफी लिहिलेली आहे ते त्यामध्ये आय म्हणून हा वर्ड काय करू शकतात, बोलू शकतात. देन यू हॅव टू ऑल्सो रीड दिस केअरफुली. आफ्टर दॅट one solve activities here. Teacher shows a demo how to read a story, ask questions. पहा, मी तुम्हाला एक स्टोरी आहे, केअरफुली रीड करते. You have to listen it carefully. A friend in a need is a friend indeed. संकटकाळी जो मदत करतो तोच खरा मित्र. Mohan and Sohan were 2 friends. Mohan was a good friend, but Sohan was a selfish. Selfish म्हणजे काय, स्वार्थी. One day they passed through a jungle. They saw a bear. एके दिवशी ते जंगलामधून चालले होते आणि जाता जाता त्यांना
अस्वल भेटतं. दे वेअर अफ्रेड. त्या अस्वलाला पाहून दोघंही खूप घाबरतात. सोहन ॲट वन्स क्लाइंब अप अ ट्री. सोहन लगेच एका क्षणात झाडावर चढतो. ही डिड नॉट केअर फॉर अ मोहन. तो मोहनची जरासुद्धा काळजी करत नाही की तो झाडाच्या खालीच उभा आहे. आता काय होईल. मोहन ले डाऊन ऑन द ग्राउंड. मोहन लगेच त्याला एक आयडिया येते. तो काय करतो, ग्राउंडवर पूर्ण झोपतो. ही हेल्ड हिज ब्रीथ. त्यानंतर स्वतःचा श्वास तो रोखून ठेवतो. द बियर केम अँड स्मेल्ट देम. जवळपासच तो लगेच बियर तिथे अस्वल येतो आणि त्याचा वास घेतो. ही थॉट दॅट मोहन वॉज अ डेड. त्याला एक क्षणापुरतं वाटतं की मोहन काय झालेला आहे, इथं डेडच झालेला आहे. ही वेंट अवे. मग तो तिथून निघून जातो. सोहन केम डाऊन. ही वेंट टू मोहन अँड आस्क्ड. सोहन लगेच खाली येतो आणि त्याला विचारतो, व्हॉट डीड द बियर से इन युअर इयर. तुझ्या कानामध्ये त्या अस्वलानं काय सांगितलं बरं. मोहन रिप्लाइड. मोहन त्याच्यावर उत्तर देतो, द बियर आस्क मी टू बी अवेअर ऑफ फॉल्स फ्रेंड. तोही त्याला अगदी चांगली मॉरल सांगतो की मला अस्वलानं कानात असं सांगितलेलं आहे की अशा स्वार्थी मित्रापासून किंवा खोटारड्या मुलापासून तू काय राहा, मित्रापासून सावध राहा. मॉरल, बी अवेअर ऑफ सेल्फिश फ्रेंड म्हणजे स्वार्थी मित्रापासून नेहमीच सावध राहा. नाव I will ask some questions. You have to answer it carefully. Listen first carefully. What is the moral of the story? स्टोरीचं मॉरल काय आहे. Be aware of selfish friend. Who are the two friends? दोन मित्र कोण होते. मोहन अँड सोहन. What did the मोहन do? मोहननं काय केलं. मोहन ले डाऊन ऑन द ग्राउंड. अशा पद्धतीनं तुम्ही काय करायची आहे, स्टोरी केअरफुली रीड करायची आहे आणि त्याच्यावर क्वेश्चन तयार करायचा प्रयत्न करायचा आहे. आफ्टर दॅट फॉर अ प्रॅक्टिस टीचर गिव्ज अ प्रिंट आउट ऑफ वन स्टोरी टू रीड अ प्लेजर. आता हे तुमच्यासाठी आहे. द हिडन ट्रेजर. ट्रेजर म्हणजे काय, खजिना. हिडन म्हणजे लपलेला असा खजिना. पहा, ही एक स्टोरी आहे आणि तुम्हाला सगळ्यांना ही स्टोरी माहिती आहे. तुम्ही फक्त इंग्रजीमध्ये रीड इट केअरफुली अँड ट्राय टू अंडरस्टँड द मॉरल्स. ओके. नाव नेक्स्ट ॲक्टिव्हिटी इज युअर एक्सटेन्शन ॲक्टिव्हिटी. आता एक एक्सटेन्शन ॲक्टिव्हिटी दिली आहे. टीचर मोटिवेट द स्टुडंट टू रीड अँड एन्जॉय द स्टोरी. आता तुम्ही ही स्टोरी काळजीपूर्वक रीड करायची आहे. ही तुम्हाला तुमच्या मातृभाषेत स्टोरी नक्की माहिती आहे. द शेपर्ड बॉय अँड द वुल्फ. शेपर्ड बॉय म्हणजे काय, मेंढपाळ, मेंढपाळाचा मुलगा. अँड द वुल्फ म्हणजे कोल्हा. या दोघांची तुम्हाला गोष्ट माहिती आहे बघा. I will read it. You have to listen it carefully. Once there was a shepherd boy. He grazed his sheep outside the village. There was a forest nearby. One day, shepherd boy was grazing his sheep. एके दिवशी त्याच्या शेळ्या ग्रेझिंग करत होत्या. ग्रेझिंग म्हणजे चरत होत्या. ही थॉट ऑफ मेकिंग अ फन ऑफ विलेजर्स. तेव्हा त्याला असा विचार येतो, मी आता कुणाची गंमत करतो, गावकऱ्यांची थोडी गंमतच करतो. ही स्टार्टेड शाउटिंग उल्फ उल्फ, कोल्हा कोल्हा. अशा पद्धतीनं मोठ्यानं तो काय करू लागतो, ओरडू लागतो. कम अँड सेव्ह मी. या आणि मला वाचवा. द विलेजर्स केम रनिंग. देअर वॉज अ वुल्फ. विलेजर अगदी पळत येतात. देअर वॉज अ नो वुल्फ. तिथं कोणताही वुल्फ नसतो. द बॉय लाफ्ड ॲट देम. मुलगा त्यांच्यावर मोठमोठ्याने हसतो. ही सेड दॅट इट वॉज अ जोक. आणि त्यांना म्हणतो हा एक जोकच होता. द विलेजर्स वेअर अँग्री. विलेजर्सना खूप राग येतो. दे वेंट अवे. वन डे द वुल्फ रिअली केम देअर. द शेपर्ड बॉय क्राईड टू हेल्प. एके दिवशी अचानक खरंच तिथं वुल्फ येतो आणि त्यावेळी मात्र हेल्प हेल्प म्हणून शेपर्ड बॉय मोठमोठ्याने ओरडू लागतो. बट द विलेजर्स थॉट दॅट ही वॉज अ जोकिंग. पण तेव्हा विलेजर्सना वाटतं मागच्या वेळी जसं त्यानं आपली गंमत केली होती तशीच आता आपण आमची फज्जती करत आहे. दे डिडंट कम. त्यामुळे ते विलेजर्स तिथं जातच नाहीत. द वुल्फ किल मेनी शीप.
ही वंडर्ड द बॉय इट ओंडेड द बॉय. तिथं कोल्हा तो उल्फ येतो अँड किल मेनी शीप. बऱ्याच शेळ्यांना काय करतो, मारून टाकतो. वुंडेड म्हणजे तो मुलगाही जखमी होतो. द बॉय लर्न्ड अ लेसन. त्या मुलाला मात्र न कळत धडा शिकतो तो. ही नेवर टोल्ड अ लाय अगेन. तो परत कधीही खोटं बोलत नाही. मॉरल ऑफ द स्टोरी, नेवर टेल अ लाय. कधीही खोटं बोलू नाही. नाव वन मोर स्टोरी फॉर यू. यू हॅव टू रीड इट केअरफुली and pronounce the proper words. If you have any difficulty to read any word, you have to use the dictionary. पहा, एखादा वर्ड जर तुम्हाला अवघड वाटला, तुम्ही डिक्शनरीचा नक्की यूज करा. पॅरेंट्सचा हेल्प घ्या. अँड द कॅप सेलर अँड द मंकी. ही स्टोरी तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, आपल्या लहानपणाची लाडकी स्टोरी आहे. एक कॅप सेलर, कॅप म्हणजे काय, टोपी विक्रेता, आणि माकड. Okay, then evaluation. The teacher gives a story and asks the student to read silently and then one by one loudly. Who reads correctly gives a clap for him. आता पहा, दिलेली स्टोरी तुम्हीच काळजीपूर्वक रीड करायची आहे. तुमच्या पॅरेंट्सना रीड करून दाखवायची आहे. आणि पॅरेंट्सना आता सांगण्याची गरजच नाही, ते नक्की तुम्हाला काय करतील, क्लॅप देतील. द डव अँड द बी. You have to read it carefully because this question is for a evaluation. And one more story is united we stand, divided we fall. This is also very nice story. You have to read it carefully. After that you will help of Diksha video ना. काही दीक्षा व्हिडिओचे लिंक दिलेली आहे तुम्हाला. बायोग्राफी साठी सुद्धा, म्हणजे आत्मचरित्रासाठी सुद्धा ती लिंक तुम्हाला काय होईल, उपयोगी पडेल. स्टोरीसाठी उपयोगी पडेल. तुम्ही काय करायचे आहे, त्या लिंकला टच करून ते बायोग्राफी सुद्धा अगदी काळजीपूर्वक ऐकायचे आहेत. आफ्टर दॅट नेक्स्ट ॲक्टिव्हिटी इज हिअर, ॲक्टिव्हिटी नंबर 30. Now learning outcomes. Here uses appropriate grammatically forms in a communication. आता तुम्ही जेव्हा संवाद साधता तेव्हा योग्य ग्रामरचा आता तुम्ही वापर करायला पाहिजे. फॉर एक्झाम्पल, नाउन, प्रोनाउन, वर्ब, डिटरमाइन्स, टाइम, टेन्स, हे सगळे ग्रामरचे पॉईंट्स तुम्हाला आता हळूहळू काय व्हायला पाहिजे, जमायला पाहिजेत. आता आपण 7th स्टँडर्डमध्ये तर पार्ट्स ऑफ स्पीच हा आपण ग्रामरचा टॉपिक अभ्यासलेला आहे. तसंच एक व्हिडिओसुद्धा सेंड केलेला आहे बघा. तुम्ही पुन्हा एकदा तो व्हिडिओ केअरफुली काय करायचा आहे, लिसन करायचं आहे. अदरवाईज यूट्यूबवर कोणतंही आपण जर चॅनेलला टाकलं की पार्ट्स ऑफ स्पीच म्हटल्यानंतर भरपूर तुम्हाला व्हिडिओ अवेलेबल होतील. ते काळजीपूर्वक रीड करायचे आणि त्यानंतर मात्र ही ॲक्टिव्हिटी तुम्ही पाहायची आहे. नाव इन्स्ट्रक्शन फॉर अ स्टुडंट्स. आता तुमच्यासाठी काही इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत पहा. लिसन द इन्स्ट्रक्शन ऑफ युअर टीचर्स, पॅरेंट अँड फॅसिलिटेटर्स केअरफुली. तुम्ही काळजीपूर्वक दिलेले इन्स्ट्रक्शन काय करायचे आहेत, ऐकायचे आहेत. फॉलो द इन्स्ट्रक्शन ॲज पर अ सजेस्टेड गाईडलाईन. काही इन्स्ट्रक्शन गाईडलाईनसाठी दिलेले आहेत, तुम्ही त्या पद्धतीनं फॉलोअप घ्यायचं आहे. एक्सप्लोअर मोर ॲक्टिव्हिटी रिलेटेड टू द ॲक्टिव्हिटी. या ॲक्टिव्हिटीला रिलेटेड अनेक ॲक्टिव्हिटी तुम्ही सोडवायचा काय करायचा आहे, प्रयत्न करायचा आहे. नाव वन ॲक्टिव्हिटी इज हिअर, लर्निंग ॲक्टिव्हिटी. ॲक्टिव्हिटी फिल द बॉक्स ॲप्रोप्रिएटली. अगदी काळजीपूर्वक तुम्हाला बॉक्स भरायचा आहे. हिअर अ पार्ट्स ऑफ स्पीच रिव्ह्यू ॲक्टिव्हिटी. क्लासिफाय ईच ऑफ द फॉलोइंग वर्ड्स बिलो द करेक्ट कॅटेगरी. चेक ऑफ युअर चॉईसेस ॲज यू राईट. आता खाली काही दिलेले आहेत, वर्ड्स दिलेले आहेत. तुम्हाला ते वर्ड्स योग्य कॅटेगरीमध्ये घालायचे आहेत. फॉर एक्झाम्पल तिथे वर्ड्स बघा, सॉफ्टली, टेबल, स्मॉल, कुक, फ्रीडम, सॉल्टी, कट, ब्युटिफुल, प्ले, अँशियसली, अगली, सायंटिस्ट, फिशिंग, आर्टिस्ट, गॅदर, जेंटली, क्विकली, टॅको, नर्वसली, एलिफंट, कलर, न्यू अर्लेन्स अँड स्लीपी. अशा पद्धतीने बरेच वर्ड्स दिलेले आहेत. यू हॅव टू रीड इट केअरफुली अँड ट्राय टू आन्सर द क्वेश्चन ऑर ट्राय टू फिल द टेबल.
आता तुम्ही टेबल काय करायचं आहे, फिल करण्याचा प्रयत्न करायचा आहे. इथं टेबल दिला आहे बघा, नाऊन, वर्ब, ॲडजेक्टिव्ह, ॲडवर्ब. आता हे दिलेले वर्ड यातला नाऊन कोणता आहे बघा बरं. 2 नंबरचा वर्ड जर तुम्ही पाहिलात, टेबल. टेबल म्हणजे काय, टेबल. पहा, तो टेबल जर तुम्ही पाहिलात तर तुमच्या पटकन लक्षात येईल की एखाद्या वस्तूचं नाव आहे. त्यामुळे तुम्ही पटकन टेबल हा वर्ड कशामध्ये घालणार, नाऊनमध्ये घालणार. आणखी तिथं काय नाऊनमध्ये काय दिलेलं आहे पहा बरं. काळजीपूर्वक जर रीड केलात तर तुम्हाला हा जर दिलेला टेबल अगदी काळजीपूर्वक भरता येईल. त्यानंतर वर्ब. वर्ब म्हणजे काय, ॲक्शन वर्ड. आता ॲक्शन वर्ड, कुक, कट, दीज आर ॲक्शन्स. So you have to fill this column verb. Adjective. Adjective म्हणजे काय रे, विशेषण. विशेषण म्हणजे काय, ॲडजेक्टिव्ह कशाला, नाऊनला डिस्क्राईब करतंय. कसं आहे, ब्युटिफुल आहे, बॅड आहे, अशा पद्धतीने जे वर्ड्स आहेत ते काय आहेत. इथे एक वर्ड आहे बघा, ब्युटिफुल, अगली, हे काय आहेत, ॲडजेक्टिव्ह आहेत. आफ्टर दॅट ॲडवर्ब. ॲडवर्ब ओळखायला खूप इझी असतो. त्याला काय असतो, यलवाय काय लावलेला असतो, प्रत्यय लावलेला असतो. आणि ते यलवाय लावलेले प्रत्यय हे काय आहेत, ॲडजेक्टिव्ह आहेत. आय फील दिस टेबल. यू हॅव टू फर्स्ट you will guess all words. After that watch this table also. Here I fill these gaps, noun, verb, adjective and adverb. You have to read it carefully. Then next activity is here, warmer activity. Milin map is here. Ask the students to say a part of speech. तुम्हाला सगळे पार्ट्स ऑफ स्पीच म्हणायचे आहेत. फॉर एक्झाम्पल, लिसन केअरफुली. नाउन, प्रोनाउन, adjective, verb, adverb, preposition, conjunction and interjection. Now you have to draw a big square on a board and write the parts of speech in it. खाली पद्धतीनं जसं टेबल आखलेलं आहे किंवा जशा पद्धतीनं तुम्हाला एक डायग्रॅम दाखवलेला आहे, तो डायग्रॅम तुम्ही काळजीपूर्वक पाहायचा आहे आणि तशा पद्धतीनं तुम्ही डायग्रॅम स्वतः तयार करायचं आहे तुमच्या नोटबुकमध्ये. आणि असे डायग्रॅम तयार करून त्यामध्ये सगळे पार्ट्स ऑफ स्पीच घालायचे आहेत. राईट रिस्पॉन्सेस ऑफ स्टुडंट्स ऑन अ बोर्ड. आता तुम्हीच काळजीपूर्वक हा चार्ट तयार करायचा आहे. इयत्ता 7वीमध्ये आपण पार्ट्स ऑफ स्पीच ही पोएम अभ्यासलेली आहे आणि तिथं तुम्ही एक ट्री होतं बघा आणि ट्री फॉर एक्झाम्पल सहित तुम्ही ती ट्री फिल केलेली होती, फिल इन द ब्लँक्स केलेल्या होत्या. आता त्याच पद्धतीनं तुम्ही असा चार्ट करणार आहात आणि त्यामध्ये सगळे पार्ट्स ऑफ स्पीच घालणार आहात. आफ्टर दॅट वन new activities here, very nice activity, extension activity. Encourage the student to find the correct words. आता तुम्ही काय करायचे आहेत, अगदी काळजीपूर्वक शब्द घालायचे आहेत. हे वर्ड्स तुम्हाला नाऊन असतील, ॲडजेक्टिव्ह असतील, त्यांनी सांगितलेलं आहे, क्ल्यू तिथं दिलेला आहे, त्या पद्धतीनं तुम्ही काय घालणार आहात, वर्ड घालणार आहेत. खाली एक पिक्चर आहे बघा. कशाचं पिक्चर आहे रे, स्क्विरल आहे का, स्क्विरल हातामध्ये वॉलनट पकडलेली एक स्क्विरल आहे आणि तुम्हाला त्या स्क्विरलच्या चित्राचा यूज या फिल इन द ब्लँक्समध्ये होईल. कम्प्लीट द स्टोरी विथ द हेल्प ऑफ विथ द टाईप्स ऑफ वर्ड्स डिस्क्राइब्ड. नाव स्टँडिंग ऑन अ डॉट डॉट ब्रांच. हिअर ॲडजेक्टिव्ह तिने इंटू ब्रॅकेटमध्ये ॲडजेक्टिव्ह सांगितलेला आहे. आता आपण इथं त्या फिल इन द ब्लँक्समध्ये एक ॲडजेक्टिव्हच यूज करायचं आहे. आता ब्रांच. ब्रांच म्हणजे काय, फांदी. फांदीला तुम्ही कसं डिस्क्राईब करा, थिक फांदी आहे किंवा एकदम बिग आहे, हे सगळे ॲडजेक्टिव्ह आहेत. स्मॉल आहे, हे त्यापैकी कोणतंही ॲडजेक्टिव्ह तुम्ही तिथं यूज कराल. आय यूज हिअर अ स्टँडिंग ऑन अ थिक ब्रांच, a dot animal. Now it is a picture of squirrel, so I feel here squirrel was looking at dot. Now he तिथं आता बघा ब्रॅकेटमध्ये दिलेला आहे फूड, म्हणजे एखादा अन्न घटक तिथं असणार आहे. आता स्क्विरलला काय आवडतं, वॉलनट, सो आय फील देअर वॉलनट. लेफ्ट ऑन द टेबल द डॉट. तिथं कोण येते आता, सेम ॲनिमल म्हणलेलं आहे. आता सेम ॲनिमल, आपण ॲनिमल कोणता यूज केलेला आहे, स्क्विरल.
check to make sure no one was watching and jump to the ground. तिथं स्क्विरल येते आणि चेक करते मला कोण पाहत तर नाही ना मी जमिनीवर उडी मारताना. दॅट इज व्हेन अ डॉट डॉट. आता इथं एक नाऊन टाकलेलं आहे तिथं बरोबर एक कॅट असतं. ॲपियर्ड अँड स्टार्टेड चेसिंग द डॉट डॉट. ॲडजेक्टिव्ह आहे आपण यूज करणार आहोत तिथं कसलं स्क्विरल पुअर स्क्विरल. ॲनिमल दिलेलं आहे स्क्विरल म्हणजे त्या बिचारं गरीब अशा पद्धतीनं आपण तिथं ॲडजेक्टिव्ह यूज केलेला आहे. स्टार्टेड चेसिंग द पुअर स्क्विरल अवे विदाऊट वेटिंग द स्क्विरल. सेम ॲनिमल म्हणलेला आहे लगेच स्क्विरल म्हणलेला आहे. विदाऊट वेटिंग द स्क्विरल डॉट डॉट इंटू ब्रॅकेट इज इयर वर्ब. आता एक वर्ब यूज करायचा आहे. आता कोण पाहताय म्हणल्यावर आपण काय वर्ब यूज करणार स्वतः लपून बसणार आहे. सो हाईड. स्क्विरल हाईड द cat. Finally alone. पहा the squirrel hide from the cat. Finally alone. Same animal is used here. Same animal means squirrel and could eat the डॉट डॉट. सेम पुढतोच अनघटक आपण मगाशी वॉलनट यूज केलेला आहे. सो द स्क्विरल कुड इट वॉलनट इन अ पीस. अगदी शांततेत त्यानं ते वॉलनट खाल्लेलं आहे. अशा पद्धतीनं आपण काय केलेले आहेत वर्ब ॲडजेक्टिव्ह नाऊन यूज करून या फिल इन द ब्लँक्स कंप्लीट केलेल्या आहेत. नाव फॉर इव्हॅल्युएशनसाठी दिलेलं आहे आस्क द स्टुडंट टू रीड अँड राईट व्हेरियस टाईप्स ऑफ स्पीच. आता तुम्ही हा चार्ट पाहायचा आहे. अदरवाईज 7th स्टँडर्डच्या बुकमध्ये आपल्याला सगळ्या डेफिनेशन आहेत. सगळे पार्ट्स ऑफ स्पीच पुन्हा एकदा तुमच्या नोटबुकमध्ये डेफिनेशन एक्झाम्पल अशा पद्धतीनं हा इव्हॅल्युएशनचा पार्ट तुम्ही कंप्लीट करणार आहात. नाऊन प्रोनाऊन वर्ब ॲडजेक्टिव्ह आर्टिकल ॲडवर्ब प्रिपोजिशन कंजक्शन अँड इंटरजेक्शन अशा पद्धतीनं सगळे पार्ट्स ऑफ स्पीच दिलेले आहेत. यू हॅव टू लिसन इट केअरफुली, रीड इट केअरफुली अँड ट्राय टू आन्सर इन युअर notebook. Try to write this chart in your notebook. Now here you have to use a Diksha app link also in your book in PDF मध्ये मी एक दीक्षा ॲपची लिंकही आहे त्यालाही तुम्ही टच करू शकता आणि त्या लिंकचा यूज करून तुम्ही काय करू शकता पार्ट्स ऑफ स्पीचची एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन घेऊ शकता. ओके.